बागुलबुवा. आजोबा, तुम्ही कधी निशाचर पाहिला आहे का? त्या दिवशी मी सहजच हा प्रश्न आजोबांना विचारला. आम्ही तेव्हा सुट्टीनिमित्त गावी गेलो होतो. झाडावरचे आंबे खाऊन झाले, चिंचा करवंद तोडून झाली. रात्रीची मच्छर घरात येते म्हणून आजोबा घराबाहेर धुरी करत होते. आमचं घर शेताला लागूनच होतं. आसपास वस्ती खूपच कमी होती. उजेडासाठी अंगणात एक बल्ब पेटवत ठेवला होता. तोही कदाचित जायला आला होता, त्यामुळे तो मिणमिणत होता. रात्रीच्या वेळी अंगणात नुसतं उभं जरी राहिलो तरी धडकी भरायची. जास्तीत जास्त 15-20 फुटांपर्यंतच दिसत होतं. त्या पुढच्या काळोखात नक्की कोण असेल काहीच सांगता यायचं नाही. अशातच मी निशाचरबद्दल ऐकलेलं आठवलं. खरं तर निशाचर म्हणजे रात्रीचे फिरणारे जीव, पण काही ठिकाणी प्राणीरूपी पिशाच्यांना निशाचर म्हणून ओळखलं जातं. म्हणून मग सहजच आजोबांना विचारलं, आजोबा, तुम्ही कधी निशाचर पाहिला आहे का? हे ऐकताच आजोबांनी डोळे मोठे केले. ते माझ्या कानाजवळ येत म्हणाले, रात्रीचं त्याचं नाव नाही घेत. रात्रीच्या त्या स्मशान शांततेत माझ्या अंगावर काटाच आला. आजोबा सांगू लागले, त्याचा अनुभव अनेकांना आला आहे. बाजूच्याच गावात एक राघव नावाचा तरुण होता. तो एक रिक्षा चालक होता. लांबचं भाडं पोहोचवून तो रात्री 11च्या दरम्यान घरी परतत होता. तो रस्ता जंगलातून जाणारा, खूप सामसूम असा. नेहमीचा रस्ता जरी असला तरी तिथली शांतता कोणाच्याही अंगात कापरं भरवू शकत होती. त्यातच आजूबाजूला असलेली गर्द झाडी. सतत असं जाणवे की झाडीत कोणीतरी आहे, कोणीतरी झाडीतून पाहत आहे. कोणत्याही क्षणी कोणीतरी झाडीतून बाहेर येईल. तसा तो मोठमोठ्याने देवाचा धावा करी. कधी कधी तर त्याला त्याच्या पाठच्या सीटवर कोणी पॅसेंजर असल्याचा भास होई. पण हा त्याचा फक्त भासच होता. तो रिक्षात जोरात पळू लागला. त्याने सहज रिक्षाच्या साईड मिररमध्ये पाहिलं. त्याला त्याच्या रिक्षाच्या पाठी काहीतरी हालचाल जाणवली. त्याने नीट डोक्यावर आठ्या आणत पाहिलं तर रिक्षेच्या पाठून एक विचित्र प्राणी धावत येताना त्याला दिसला. त्याला पाहून त्याचं हृदय जोरजोरात धडधडू लागलं. त्याने रिक्षा फुल स्पीडवर आणली. तो प्राणी मात्र त्याच्या जवळ, अजून जवळ येत गेला. रिक्षाच्या साईड मिररमध्ये तर आता तो अगदी स्पष्ट दिसत होता. तो प्राणी नक्की काय करत होता हे त्यालाच समजत नव्हतं. तो साधारण लांडग्यासारखा वाटत होता, पण तो आकाराने खूप मोठा होता. त्याच्या चेहऱ्याची चामडी पार डोक्यापर्यंत खेचली गेली होती. त्याच्यामुळे त्याचा मोकळा जबडा फारच भयानक वाटत होता. रात्रीच्या अंधारात रिक्षाच्या पाठच्या लाईटच्या उजेडात चमकणारे त्याचे डोळे भीतीत अजून भर घालत होते. त्याचा वेग पूर्ण वेगात धावणाऱ्या रिक्षापेक्षाही जास्त होता. त्यातच रिक्षा ही कारसारखी बंदिस्त नसते. बाहेरून तो कधीही आत झडप घालण्याची राघवला भीती होती. त्याने चालत्या रिक्षेतच खाली वाकून स्वतःच्या रक्षणासाठी एक लोखंडी रॉड काढला. त्याने रिक्षेच्या डाव्या बाजूला पाहिलं, उजव्या बाजूला पाहिलं. तो त्याला आता कुठेच दिसला नाही. तो अचानकच कुठे गायब झाला होता. प्रत्येक पिशाच्याची एक हद्द असते, ते त्याच्या पलीकडे नाही जात. कदाचित म्हणूनच राघव त्यावेळी वाचला असावा. हे ऐकून मी खरं तर खूप घाबरलो होतो, पण मला याबद्दल अजून ऐकायचं होतं. अजून एक अनुभव बाजूच्याच वाडीतील अंड्याला आला होता. त्यावेळी त्याचं लग्न झालं नव्हतं. असेल साधारण 20-22 वर्षाचा. तरुण रक्त. अशावेळी चांगल्या वाईटाची माणसाला काहीच समज नसते. त्याने त्याच्या मित्रांसोबत एके रात्री जंगलात दारू पार्टी करायची ठरवली. तसे ते एका निर्जन अज्ञात ठिकाणी गेले. तो पूर्ण पडका भाग होता. तिथे कोणी सहसा दिवसाही पाऊल ठेवत नसे. त्यांनी तिथे मस्तपैकी दारू पार्टी केली, धमाल मजा केली. पण घरी परतत असताना ते त्यांच्यासोबत अजून कोणाला तरी घेऊन आले. ते दबक्या पावलांनी त्यांच्या पाठूनच येत होतं. नशेत बुडाले असलेल्या यांना त्याची जराही कल्पना नव्हती. ते चालत चालत वस्तीत आले. वस्तीच्या सुरुवातीलाच गावचं टपालघर लागत होतं. अन्याला जोराची लागली होती. मित्रांना सांगून तो टपालघराच्या भिंतीपाशी मोकळा होऊ लागला. त्याचे मित्र त्याला तसंच सोडून पुढे चालत राहिले. इथे याला मात्र एकट्याला भीती वाटत होती. तो इथे तिथे पाहत होता. इतक्यात त्या भिंतीवरून एका प्राण्याने अन्याच्या बाजूला उडी मारली. ते काहीतरी भयंकर होतं.
पूर्ण काळ्या कुट्ट रंगाचं. त्याच्या अंगावर दाट काळे केस होते, उघडलेल्या जबड्यात टोकदार दात आणि सतत वाहणारी दाट लाळ. त्याला पाहून अंधल्या जोरात ओरडला. त्याचं ओरडणं त्याच्या मित्रांनाही ऐकू आलं. त्यांनी पाहिलं तर एक विचित्र प्राणी अंधल्याच्या समोरच उभा होता. कसलाही विचार न करता हे 4 मित्र आरडाओरड करत अंधल्याच्या दिशेने धावत गेले. तसा तो प्राणी तिथून पळत जंगलात गेला. आजोबांचं हे बोलणं ऐकून मी आमच्या समोर असलेल्या त्या अंधाराकडे एकटक पाहू लागलो. खरं तर हे ऐकल्यावर मला तिथे जरा असुरक्षित वाटू लागलं. आजोबांनी धूर येण्यासाठी आगीत सुकलेल्या शेणाच्या गोऱ्या टाकल्या आणि ते पुढे बोलू लागले. खालच्या वाडीतील कमलाबाईंना पण असाच एक अनुभव आला होता. त्या दिवशी त्यांच्या घरी काहीतरी सण समारंभ होता, त्यामुळे रात्री जेवणाला बराच उशीर झाला. त्या पाठच्या दारावर भांडी घासत होत्या. बाजूलाच असलेल्या कोठ्याला मोठा बल्ब लावला होता. त्यांचं लक्ष सहजच घरापाठच्या रानात गेलं. तिथून भले मोठे डोळे त्यांच्याकडे रोखून पाहत होते. तो एखाद्या अस्वलासारखा होता, पण त्याचे हात मोठे होते. त्याला पाहून कमलाबाई जागेवरच उभ्या राहिल्या. तो त्यांच्या जवळ येत असल्याची जाणीव होताच त्या पळत घरात शिरल्या. त्यांनी लगेच दार लावून घेतलं. तिथून गोठ्यातून गुराच्या नकत जोरजोरात ओरडू लागली. सणासुदीनिमित्त घरात बरीच माणसं होती, त्यामुळे तिने सर्वांनाच बाहेर बोलावलं. ती माणसं तिथे येईपर्यंत तो कुठे गायब झाला होता. पण गोठ्याच्या पाठीत दगडी भिंतीला त्याने एक मोठं भगदाड पाडलं होतं. कदाचित तो गुरं खायला आला असावा. आजोबांचं बोलणं सुरू असतानाच घरातून आमचा कुत्रा बाहेर आला. भीतीने गार पडलेले माझे हातपाय मी आगीवर गरम करत होतो. आजोबा, तुम्ही पाहिला आहे का कधी निशाचर? तोंडावर बोट ठेवून न सांगताच शांत राहण्याचा इशारा करत आजोबा त्यांची गोष्ट सांगू लागले. हो, पाहिलंय मी त्याला, पण याला खूप वर्ष होऊन गेली. तेव्हा मी तुझ्यापेक्षा काहीच वर्ष मोठा होतो असेन. गावातील गोष्टी ऐकून मीही एके दिवशी हट्ट केला. तेव्हा तिथे न जाण्याच्या अटीवरून मला त्याबद्दल असं सांगण्यात आलं की जंगलात एका ओसाड भागात या निशाचरांचं वास्तव्य असतं. तिथे एक नाही तर अशी अनेक निशाचर भटकत असतात. हे ऐकताच मला त्या जागेविषयीचं कुतूहल वाटू लागलं. ती जागा कशी दिसत असेल आणि खरंच तिथे असे निशाचर असतील का? त्यांच्या भयानकतेची जराही कल्पना नसलेला मी एकटाच सरळ त्यांच्याच दिशेने निघालो होतो. दुपारच्या दरम्यान मी त्या जागेवर पोहोचलो. तिथे पोहोचताच मला तिथे काहीतरी विचित्र जाणवू लागलं. तिथल्या झाडांच्या फांद्या आडव्या तिडव्या छाटलेल्या होत्या. खोडांवर मोठ्या नखांचे खोल घाव दिसत होते. मला तिथे उग्र वास येऊ लागला, म्हणून मी धाडस करून अजून पुढे जाऊ लागलो. काही अंतर पुढे गेल्यावर मला समोर एक भयानक दृश्य दिसलं. तिथे प्राण्यांची हाडं पडली होती. तिथली माती उकरून जमिनीत पुरलेल्या प्राण्यांना कोणीतरी बाहेर काढून खाल्लं होतं. कदाचित तो भाग गावातील मेलेल्या जनावरांना पुरण्यासाठी वापरला जात होता. माझी नजर तिथल्याच एका घराकडे गेली. ते पूर्णपणे पडझड झालेलं होतं, पण तरीही त्यातून कसला तरी आवाज येत होता. मी त्याच्या जवळ जाऊन आत पाहण्याचा प्रयत्न करत होतो. इतक्यात आतील अंधारात मला 2 डोळे चमकताना दिसले. ते पाहून माझ्या काळजात धस्स झालं. ते डोळे माझ्याकडेच पाहत होते. पण त्याहीपेक्षा माझ्याकडे रोखलेले ते 2च डोळे नव्हते. त्यांची संख्या हळूहळू 4, 6 अशी वाढू लागली. माझे तर हातपायच लटपटू लागले. अंगातील त्राणच गळून गेला. मी कसं तरी धावत पळत अंधार व्हायच्या आत त्या जंगलातून बाहेर आलो. असं म्हणतात ती फक्त रात्रीचीच बाहेर पडतात, म्हणून मी त्यांच्या इतक्या जवळ जाऊनही सुखरूप बाहेर पडलो होतो. आजोबा सांगता सांगता अचानकच थांबले. आमचा कुत्रा समोर अंधाऱ्या जागेकडे पाहून काहीतरी विचित्र आवाज काढत होता. आजोबाही त्या अंधाराकडे पाहत होते. अचानकच मला त्या अंधारात 2 डोळे चमकताना दिसले. आमचा कुत्राही जोरजोरात भुंकू लागला. आजोबांनी मला घरात जायला सांगितलं. तेही माझ्या पाठून कुत्र्याला घेऊन घरात आत आले. कदाचित त्यांनाही तेच जाणवलं होतं जे मला जाणवलं होतं. बागुल बुवा,
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.